नमस्कार सगळ्यांना, मी कोमल बनसोडे. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला फक्त एवढंच सांगू शकते की मी हॉस्पिटलमधून परत माघारी आले आणि घरी चालले. आता तर माझी तेवढी परिस्थिती नाही की मी तुम्हाला सांगू शकेन काय झालंय काय नाही आणि कशामुळं काय. तुम्हाला आता बरेच प्रश्न पडतात की मी माघारी का आले, तर त्याचं उत्तर मी तुम्हाला घरी गेल्यावर निवांत देईल, कारण मी आता तर नाही देऊ शकत आहे काय झालंय काय नाही. निवांत तुम्हाला मी त्याचं उत्तर देईल. तर एवढं डोकं नी माझं दुखायला लागलंय, लई डोकं दुखायला लागलंय. आता तुम्ही म्हणताल काय झालं काय झालं, तर सांगते मी तुम्हाला. नमस्कार सगळ्यांना, मी कोमल बनसोडे. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत आहे. तर इथं योगासनं चाललंय, सकाळची 7 ची वेळ आहे आणि आंघोळ हे करून आम्ही आलोय. पण मला व्हीलचेअरवरतीच बसवले त्यामुळं मला काही येत नाही आणि असं योगासनं करायचं असं झोपून हे सगळं. तर माही बसली बघा फ्रंटलाच आहे माही, तुम्हाला दिसत असेल व्हाईट ड्रेसवर आणि निळ्या कलरची पॅन्ट आहे तिची. आणि एवढं म्हणजे असं योगासनं करत होती आणि तिथं गाणं लागलं होतं विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, त्यामुळे मी म्यूट केलं आहे आवाज. आणि सकाळ सकाळ असतं इथं गाण्याचाच आवाज आणि भारी वाटतं तरी पण सकाळ सकाळ आणि खरंच फ्रेश वाटत होतं. आणि मी का निर्णय घेतला आहे तो काय नाही तर ती तुम्हाला मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा की मी दवाखान्यातून बाहेर निघायचा का निर्णय घेतला. तर मी तुम्हाला सांगते. आणि इथं ती आजोबा बसलेल्या आहेत, त्यांना पॅरलिसिसचा त्रास आहे त्यामुळे ती आल्यात. ह्या आजी त्या म्हणजे कशाचा पण म्हणजे त्रास असेल, डोकंदुखी असेल काय असेल, तर सगळे म्हणजे सगळे त्याच्यावर उपचार आहेत तिथं त्या दवाखान्यात. तर ज्यांना कोणाला जायचं असेल त्यांनी नक्कीच जावा. इंदापूरला आहे दवाखाना तो. आणि मी तिथं पत्ता देईल तुम्हाला, इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा पत्ता देईन त्या दवाखान्याचा पूर्ण. तर नक्कीच तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. निसर्गोपचार केंद्र आहे पंचगव्य निसर्गोपचार केंद्र आणि इंदापूरच्या पुढं गलांडेवाडी एक नंबर एक तिथं आहे हा दवाखाना. आणि कोणाला जायचं असेल तर नक्कीच जाऊ शकताय तुम्ही. तर मी तर माघारी आले घरी आणि का आले तो पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. तर ही त्यांचं असं पोटाचं व्यायाम होता, म्हणजे ते म्हणत होते की ज्यांना म्हणजे सहन होत आहे त्यांनीच करा, कमीत कमी 2 मिनटं तरी असं वाकायचं होतं खाली. तर 2-3 वेळेस होतं असं, ज्यांना सहन होत आहे त्यांनीच करायचं होतं. आणि एवढीच पेशंट होती थोडीशीच आणि ते बाबा एक होते आणि मी एक होते. तर मी व्हीलचेअरवरतीच बसले होते. आता ही असं व्यायाम तर मला नाही करता येत त्यामुळं मी व्हीलचेअरवरतीच बसले होते. आणि ही सगळी होती लेडीज, 1-2 लेडीज होत्या आणि बाकीची सगळी म्हणजे त्या ताईंची पण 2 मुलं होती आणि माही एक होती. अशी 3 बारकाली लेकरं होती तिथं आणि एक आजी होते आणि ते खुर्चीवर बसलेले आजोबा. आणि दवाखाना पूर्ण एवढा छान आहे. मी आता पूर्ण हॉस्पिटलचं काही शूट केलं नाही पण तुम्ही बघू शकताय सगळं हॉस्पिटल कसलं भारी. आणि इथं गाणं होतं शेवट विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा गाणं होतं चालू. तर भारी आहे गाणं पण चालू. आणि मग त्यामुळं मी टाळे वाजवत होते आणि मोबाईल मांडीवर ठेवला होता त्यामुळं असा हालतो आहे मोबाईल लुकू. तर बघा तुम्ही कसं वाटतंय नक्कीच मला सांगा कमेंट करून. आणि ज्यांना आता प्रश्न पडला असेल त्यांना मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. का आले, कशासाठी आले, कशामुळं आले, एवढं चांगलं असताना पण मी का यायचा निर्णय घेतला तर नक्कीच सांगेल तुम्हाला. तर बाय सगळ्यांना आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ येईल उद्या आपला 11:30 बरोबर 11:30 व्हिडिओ येणार पुढचा. तर नक्कीच बघा व्हिडिओ. तर बाय सगळ्यांना.